हाय फ्रेंड्स, आज आपण बाजरीच्या वड्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपी सुरू करूया। येथे मी अर्धा किलो बाजरी घेतली आहे। बाजरी चांगली 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे। बाजरी भिजेल एवढे पाणी टाकून बाजरी झाकून ठेवायची आहे। 4 दिवस बाजरीमधील पाणी बदलून घ्यायचे आहे। चार दिवस आपल्या बाजरीला झालेले आहेत। आता आपण बाजरी चाळणीमध्ये काढून घेऊ। मिक्सरच्या भांड्यामध्ये बाजरी टाकून थोडे पाणी टाकून आता आपण बाजरी दळून घेणार आहोत। अशा पद्धतीने बाजरी दळून घेतलेली आहे। एका पातेल्यावरती गाळणी ठेवून त्यावरती आपण आता चीक टाकून घेणार आहोत व दोघा हातांच्या मदतीने आपण बाजरीमधील चीक काढून घेणार आहोत। आपण पाहू शकता बाजरीचा चीक मी कशा पद्धतीने काढत आहे। एका बारीक गाळणीच्या मदतीने परत चीक गाळून घ्यायचा आहे किंवा सुती कपड्याने चीक गाळून घ्यायचा आहे। मी येथे बारीक गाळणीने चीक गाळून घेत आहे। आपला तयार झालेला चीक आता आपण रात्रभर झाकून ठेवू। येथे मी जिरे घेतले आहे, बडीशोप घेतली आहे, लसूण घेतला आहे, धने घेतले आहेत, मीठ घेतले आहे व वाळवून ठेवलेली मिरची घेतली आहे। सर्व मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचे आहेत। येथे एक पातेले गरम करायला ठेवले आहे। त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेत आहे।
व आपल्या चिकाच्या दीडपट पाणी टाकून घेत आहे. पातेल्यावरती झाकण ठेवून चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाणी चांगले गरम होऊ द्यायचे आहे. पाणी चांगले गरम झालेले आहे. आता आपण पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. बारीक केलेले धने, जिरे, बडीशोप, लसूण व मिरची टाकून घेणार आहोत. चांगले मिक्स करून घेणार आहोत. आपण तयार केलेला बाजरीचा चीक टाकून घेणार आहोत. चीक चांगला हलवत राहायचा आहे, जेणेकरून आपल्या चिकामध्ये गाठी होणार नाहीत. अर्धा ते पाऊण तास आपल्याला चीक चांगला शिजवून घ्यायचा आहे. शिजवून घेतलेल्या चिकाचा कलर बदलून गेलेला आहे. खूप छान अशी शायनिंग आपल्या चिकावरती दिसत आहे. म्हणजे आपला चीक चांगला तयार झालेला आहे. आता आपण चिकाचे वडे तयार करून घेऊ. एका झाऱ्यावरती मी पीठ टाकून घेत आहे व चमच्याच्या मदतीने वड्या तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने मी सर्व वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या वड्या ओल्या ओल्याच खायला खूप छान लागतात. वड्या 2 दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत.
या वड्या तळून सुद्धा खूप छान लागतात व यांची भाजी सुद्धा खूप छान होते. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.